श्री काशीखंड अध्याय 54। गणेशाय नमः। अगस्ती वदेजी स्वामी स्कंदा, तू मज प्रेताची अमृतकंदा, मज रंकाचे हृदयीच्या आनंदा करता स्वामिया, तू मज अनाथासी प्रतिपाळिता, तू मज अतिथीचा पूर्णदाता, माझ्या वियोग क्षुदेसी हरता कल्पद्रुम, तू माझ्या मनोमीनाची आवडती, तेथे तू पूर्ण सरितापती, की तू जैसा अशक्ताची वृत्ती पूर्ण घन स्वामी, तू मज रंकाची राजछत्रा, मज बोधिसी सगुण मित्रा, महाश्रीमंताची पूर्ण चरित्रा, षडानना स्वामी, पंचक्रोशी प्रदक्षिणे तरणी, द्वादश रूपे झालसे द्वादश स्थानी, तो मंदराचळासी परतोनी न क्रमी मागुता, आता सांबदित्याची कथा, ते मज निरुपाजी अनाथनाथा, सांबासी किमर्थ झाली व्यथा पित्र पाशापाची, स्वामी म्हणे गा महामुनी अगस्ती, तुझ सुचली शास्त्र श्रवण युक्ती, तरी कथा परिसावी पुढती सांबादित्याची, हे कथा पूर्वी भवानी प्रती, भविष्य कथिले होते पशुपती, तेची श्रवण गा तुझ प्रती, करावी गहा मनोदय, तरी परियेसी गा महामुनी, क्षीराब्धीचे तटी पुण्यजीवनी, महाक्षेत्र असे पुण्यधामिनी, पूर्वी द्वारावती तेथे सौभाग्य असता श्री अनंत, मग नारद आला ब्रह्मसूत, त्यासी उपचारिता झाला कांत सिंधू बाळीचा, ऐसा सर्वही त्या यादव वीरी, प्रेमे तो सन्मानिला ब्रह्मचारी, श्रीहरीची या कुमरांकुमरी वंदिला नारद, ऐसे समस्तांचे भावपूर्वक नारद पाहे भक्ती कौतुक, त्यामध्ये गर्वाढय देखिला एक, नारदे तेने तो सांबनामे हरी कुमार, अति बलिष्ठ अति सुंदर, यादवामध्ये सुंदर वीर, काम तोही ऐसा नाही, तो लावण्य सौंदर्याचेनी अभिमाने, नम्र नव्हेची नारदा कारणे, मग हरावया त्याचे उसने, काय केले नारदे, कोणा एका समयाचे अवसानी, हरीची जांबवती कामिनी, तो सांब गेला तियेच्या भुवनी, सहज क्रीडावयासी, मग नारदे देखिले तयासी, तेने जाणविले श्री अनंतासी, म्हणे सांब कुमार जांबवतीसी, रत झाला हरी, तव नारदानी चक्रपाणी, निघते झाले तिचे भवनी, तव सांब देखिला जी नयनी, श्री गोपाळे तेथे, तव कोप उद्भवला शार्डंग धरा, शाप दिला सांब कुमरा, कुब्ज कुष्टी होसी अविचार, अवलक्षणी तू, मग मंदिरामध्ये आला श्रीपती, त्याने अभुक्त देखिली जांबवती, दोष नाही ऐसे तू जाणोनी चित्ती, काय केले नारायणे, तव बोलिली ते महासुंदरी, अपत्य का शापिले श्रीहरी, ज्ञाने पाहे तव शरीरी, सांब असे निर्दोष, मग कटकटा करी शार्डंग धर, व्रथाची शापिला कुमार, कैसारे अनरत मुनिवर, मग विचारी श्री अनंत, चक्रपाणी काही एक जव स्मरत, म्हणे हे तव नारदाचे मनोगत, तव नारद होनिया गुप्त, आक्रमिता झाला, मग हरी म्हणे त्या कुमरासी, आता तू जाय वेगे वाराणसी, तेथे पुरश्चरणे तुझ्या दोषासी, निष्कृती होईल सत्यपय, मग पित्राज्ञा स्वीकारुनी, सांब निघाला आनंदवणी, तेने वंदिली स्वर्ग तरंगिनी, पापनाशिनी सीता, ऐसे पित्रशापे सांबासी, कुष्ठकुब्जत्व प्राप्त झाले त्यासी, जैसा पूर्ण कळी असता शशी, काळवंडे ग्रहणी, की सोज्वळ जैसी रत्नदीप्ती, अकस्मात वर पडी होय होती, मग ते मंद होय जगती प्रकाशाविषयी, पहा हो सांबाचे होते अति सौंदर्य, परी नाही सत्वगुण धैर्य, अभिमाने प्रहरिले जी श्रीवीर्य, लावण्याचे पै, शुद्धामृत भोजनी हरळ, की श्री संपन्न गृही संचर काळ, तैसा अभिमान अमंगळ, न अंगीकारी जे भल्यांनी, सांबा आले जी अवलक्षण, जैसा सुगंधे सांडिला चंदन, की क्षीरामृतासी विध्वंसूण, लवणांशु जो, मनोनी सर्व शुभ सामुद्रिकासी, अहंकार साभिमान असाध्यासी, आता सोया दृष्टांत मार्गासी, जाणती बहुश्रुत, मग आला वाराणसीसी हरिसूत, पितुशापे झालासे दुःखित,
जैसा तो अमरेश रत्ने विरहित पावला पीडा, तैसा तो गुण रत्नी अव्हेरिला सर्व गुण भाव विसरला, जैसा तो रवी उदयींचा काळवटला रोहिणी पती तो, तेने मणिकर्णिकेचे केले स्नान विश्वनाथासी केले अभिवंदन, मग दिव्य स्नपन कमळी पूजन समर्पिले शिवासी, दक्षिण मानसी जो वैदेंधीश्वर तेथे असे तो दिवाकर, त्या सांबादित्यासी कृष्णकुमार पूजिता झाला, पंचरात्र केले जागरण पक्षमास व्रत उपोषण, ऐसा राधिला पंचानन षण्मास दिनत्रय, सांबाची देखोनी पूर्ण भक्ती मग प्रसन्न झाला तो गबस्ती, सांबासी दिदली दिव्य ज्योती पूर्व सौंदर्य जे, तेने सांबासी झाली पूर्ण सिद्धी प्रवर्तली सद्भाव ज्ञान बुद्धी, तो सांबादित्य सौंदर्याचा निधी तेने केला निर्दोष, जैसा तो विष धरे डंखिता विनाश पावे ज्ञान स्मरणाची योग्यता, मग अमृतवल्ली प्राप्त होता स्मरती गुण ज्ञाने, तैसा दोष तवांतून सुटला तो सांबवीर सौंदर्य पावला, मग पुनरपि क्रमिता झाला पुरी द्वारावतीसी, षण्मुख म्हणे जी ऋषीनाथा ऐसी हे सांबादित्याची कथा, हे श्रवण झालिया महाव्यथा अवलक्षणाची हरे, त्या सांबादित्याचे दर्शन मंत्रविधीने कीजे पूजन, तरी तो अवलक्षणी लक्षण प्राप्त होय तत्काळ, स्वामी म्हणेगा अगस्ती मुनी ऐसा तो सांबादित्य काशी स्थानी, तैसाची तो वृद्धादित्य तरणी अविमुक्तीसी, ते कथा सांगता सविस्तर व्रताची कथेसी होईल विस्तार, मंदराचळी राहिला शंकर ते कथा पुढे असे, अंतर्गृहींची या प्रदक्षिणेसी तो वृद्धादित्य असे गा अगस्ती ऋषी, तो पूजिलिया प्रप्ती कैसी ते परियेसी गा अगस्ती, जो करी त्या वृद्धादित्याचे दर्शन तरी वृद्ध पुरुष होय तरुण, ऐसा तेथे पंचानने वर पूर्ण बोलिला असे, स्वामी म्हणेगा अगस्ती मुनी ऐसा द्वादश रूपे तरणी ते विश्वनाथाची ये निज धामिनी रक्षक होय तो, आता मंदराचळी उमाकांत काशी वियोगे झालासी व्यथाभूत, मग पचारील आपुले भृत्य निजगण जे, त्यांसी वदता झाला शूलपाणी अविमुक्तीसी पाठविल्या योगिनी, मग पाठविला तो दीनमणी तोही राहिला तेथेची, दिवोदासाचे अपार सामर्थ्य मग त्यांचे व्यर्थ झाले मनोरथ, परी ते न म्हणिजे गा व्यर्थ जे राहिले काशीपुरी, आता कवण असे तुम्हा माझारी जो त्या दिवोदासासी विघ्न करी, मग प्रार्थिला तो चौशिरी विरींची देव, विरींची वदेजी विश्वंभरा मी विघ्न करीन त्या नृपवरा, मज आज्ञा पिजे त्रिशूलधरा त्रिपुरांतका, तुम्हासी काशी वियोगाचा खेद जी तेथींचा मी पूर्ण वैद्य, सर्व देवांसी करीन आनंद विघ्न करीन दिवोदासा, शिव म्हणेगा सृष्टी कर्तया कैसे विघ्न करीसी त्या रियुंजया, स्वधर्मे वर्तत से त्या ठाया म्हणून देव अशक्त, जरी आचरता अनाचार तरी कायसा दीर्घ विचार, तो पूर्ण सत्वाचाची अंकुर सत्वे राखिली ते काशी, म्हणून एवढा गा संदेह ऐसे वदाला तो सदाशिव, अनाचाराचे छिद्रा पाहुणी ठाव देखिले विचारणा, ऐसे अनुवादला त्रिनयन ती आज्ञा स्वीकारी चतुरानन, मग शिती मस्तक ठेवून निघाला ब्रह्मा, प्रदक्षिणा केली विश्वंभरा शिवे आज्ञा दिली सृष्टी करा, तो निघाला काशीपुरा हंसवहनी विधी पै, ऐसा मंदराचळाहुनी विधाता काशी मार्ग झाला क्रमिता, तेने कैसी देखिली शैल दुहिता जान्हवी ते, हिमाद्री पासोनी प्रवाहिली की ते गिरी पाठारींची अमृतवल्ली, दिशाब्दी नाशावया उद्भवली मंदाकिनी पै, की तो गिरी पाठारींचा वल्ली दोष कष्टांते दग्धितसे म्हणोनी, ते देखता झाला चतुराननी दिव्य ज्योती जैसी, नातरी नवे दृष्टांत मार्ग जान्हवी नवे जी तरंग, तेथे कर्मजंतू पडे पतंग,
तो होय दग्ध सृष्टी। ज्ञानवी जडी जो पडे प्राणी, तो तत्काळ होय मुक्त भुवनी, तो देवा मान्य कैलास भुवनी पूर्वजांसहित। ऐसी देखिली ते पुण्य सरिता, ते गिरी स्वामीची दुहिता, तव बद्ध करे मौळी वंदिता, झालासे ब्रह्मा म्हणे क्रमिली दोषाची निशी, आता उदय झाला पुण्य सूर्यासी, जे दर्शन झाले सीतेसी महासामर्थ्ये। सफळ माझे सृष्टी कर, सफळ माझे तप अनुष्ठान, आज जन्मपर्यंत सफल यज्ञ, जे देखिली सीता। स्वामी म्हणे अगस्ती मुनी, विधी स्तवी ते पुण्य जीवनी, हे गंगा व्यापक त्रिभुवनी, जना उद्धरावया, हेची भोगावती पाताळ भुवनी, तेथे हाटकेश्वर शूलपाणी, उद्भवला सप्त पाताळे भेदुणी, अगाध लिंगते मृत्युलोकी सप्त द्वीपवती, हे गंगा व्यापक सर्व क्षिती, षण्मुख म्हणे गा अगस्ती ते कैसे आता, श्वेतद्वीपी इचे नाम नलिनी, तेथे व्यापिली आहे पुण्यजीवनी, शाल्मली द्वीपी हे नाम पावनी, नर मानवांसी। क्रौंचद्वीपी नामे शुभोदका, कौसल्यद्वीपी नाम सुचक्षणिका, सिंहलद्वीपी गा ऋषी टिळका, सिंधुनी नामे। गोमेदद्वीपी नामे हरिदिनी, जंबूद्वीपी नामे सीता पापनाशिनी, ऐसी ही थोर शैलनंदिनी, मर्त्य जंतुसी आनंद विचारिता, सप्तद्वीपांची प्रतिष्ठा, परी जंबूद्वीपी ही सीता श्रेष्ठा, स्वर्ग मोक्षाचा दारवंटा, स्वर्ग सरिता पै, विश्वनाथाची निज कामिनी, तोची तारकेश्वर झाला गगनी, हेची गंगा तेथे मंदाकिनी, अमराधिकांसी। ऐसी हे गंगा त्रैलोक्य व्यापक, ते विरिंचीने वंदिली शुभोदक, आनंद वर्तला सृष्टीकारक चतुर्मुखासी, तेने स्तविली सहस्रनामावळी, सुशब्दे दीर्घस्वरे पुष्पांजळी, म्हणे जय जय ओ मूर्ती मंगळी, सहस्रनामे तू विश्वनाथाची श्री सगुण, तुझे निजड जीवा उद्धरण, तू महापापियांसी पावन करीसी त्वरावंत। तुझिया गर्भाचे पुण्य जीवन, ते मुक्ती हिरण्याचे पुण्य जाण, तुझ्या उदकाचे जे आचमन, ते अमृत भोजनातुल्य। ऐसी ते गंगा सहस्रनामे स्तुती, स्तवित आहे सत्य लोकाधिपती, म्हणे तू प्रिय मौळी शिवा प्रती, घातले साष्टांग, मग तो गंगा जीवनी विरिंची सुज्ञान, सारिता झाला सचैल स्नान, तेथे स्थिर केले हंस वहन, जे झाले हंस तीर्थ। प्रथम शौचकर्म सारिले, मग पाद प्रक्षालन केले, मग मुख प्रक्षालन आरंभिले, दंत धावन पै, दंत धावनासी काष्ट जाण, स्थूल असावे अंगुष्ठ प्रमाण, दीर्घ तरी 12 अंगुले नेमुन, युक्तियुक्त केले, बदरी वृक्ष अथवा औदुंबरू, जांभळी नारंगी आम्रतरू, आपा मार्ग खर्जुरी, हे सृष्टी करू आरंभी दंत धावन, मग आचमन करी सुभट, बेसला नेसला दिव्यांबर श्वेतपट, दर्भासनी ठेविला मुकुट, शिखेसी ग्रंथी घातली, मग आपी करिता झाला प्रवेश, दक्षिणांजली घेऊनी उदकास, मंत्रविधी करुणी सृष्टीचा अधीश, पुनरपी करी आचमन, पुनरपी उदक दक्षिणांजली, अर्घ्य देता झाला योम मंडळी, मग दोमुख विधी जळी, समर्पी अर्घ्य, पुनरपी अर्घ्य दे योम भागी, मग अर्घ्य देता हे वामांगी, नाभी प्रमाण जळ तरंगी, ठाकला विरिंची। स्वामी म्हणे गा मित्रा वरुण सुता, ऐसे सचैल स्नान करी विधाता, अर्धबिंबोदयी संध्यार्ये सविता, बलवंत केला रथी, हे विधीचे बोलिजे सचैल स्नान, मग विरिंची करी दर्भासन पूर्ण, अष्टद्वय घटिका वेदाध्ययन, स्मरे गायत्री मंत्र, मग ब्रह्मेश्वर लिंग स्थापिले, आणि ब्रह्मतीर्थ निर्माण केले, मग विधीने गमन मांडिले, काशीमध्ये ते काळी, तेने कैसी देखिली अविमुक्ती, तेथे देवदास राजा नृपती, तेथींचे लोक समस्त वर्तती, राज विचारे,
पहा तसे सृष्टीचे कौतुक, म्हणे हा काय एक झाला सृष्टीकारक. भविले अमर लोक सृष्टी राखिली येणे, ऐसा देखोनी राजयाचा उत्कर्ष. मानसी लज्जावंत सृष्टीचा अधीश, म्हणे आम्हाहुनी देवदास कोटी गुणे अधिक. एवढा सृष्टी कर विधाता, माझी सृष्टी एकची सविता. याचे राजी ब्रंदमूर्ती विचारिता ग्रामी अर्क. माझी सृष्टीची अधिकारा, बहुत प्रकारे राखिली वसुंधरा. सामर्थ्य वेचोनी मज सृष्टी करा, श्लध्यत्व केले मज गबस्तीचा थोर उपकार. तो प्रकाश करी सहस्र कर, आणिक जो कर्दम ऋषीचा कुमर. तो वृष्टी करी वरुण, सर्व जंतू मात्रांसी जो. निज वस्तू आणिक त्रिऋषीचा जो सूतू. शांत शीतळ जो मारुतू, तोही मज उपकारी. किती एक गुणे त्याचा आधार, आणिक नारदाचे जे कुमार. ते शुभाशुभ 60 संवत्सर, सृष्टी कार्या अधिकारी. आणिक जो वैश्वानराचा नंदन, तो महाउपकारी मज कृशाण. माझी सृष्टीसी त्याचा स्वगुण, न सांगवे चतुर्मुखे. ऐसा जो या समस्तांचा समारंभू, त्याचे नि आधारे मी सृष्टी स्तंभू. मग उत्पत्ती प्रलय करता प्रभू, तोही वेगळाची असे. जैसे जडावा विरहित अलंकार, अशोभ्य मुक्तामणी विरहित हार. की जैसा कामे विरहित नर नवेची पंचमान्या. जैसा सर्व सुंदर कुष्टी एकाक्ष. जैसा पुष्प फळाविन वृक्ष, चतुर्दश रत्ने विन सहस्राक्ष. अशोभ्य जैसा गजवाजी याविन नृपती, नवे देश पट्टणे विन भूपती. या देवदास राजाने सर्व क्षिती, राखिली आपुले शक्ती. आपणची वृष्टी करी क्षितीसी, आपणची ग्रामोग्रामी शशी. आपणची वन्नी सर्वांशी, आपणची झाला समीर. कवण लक्षी याची सामर्थ्य गुणा, याने वियोग केला त्रिनयना. यक्ष राक्षसानी सुरगणा, केले पृथ्वी अतीत. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी, देवदासाचे सामर्थ्य पाहुणी. ब्रह्मा त्रास धरिता झाला मनी, कैसे छिद्र पावेन. मग विरिंची नाथ सृष्टी कर, अविमुक्तीसी करी नमस्कार. तो वैकुंठवासिया नाभिकार, काशी प्रवेश करील आता. श्रोतयासी प्रार्थी शिवदास गोमा, काशी प्रवेश करिता ब्रह्मा. ते कथा परिसता नामा जन्मा, पासाव मुक्त करी. इति श्री स्कंद पुराणे काशीखंडे देवदास चरिते, विधी काशी प्रवेशो नाम चतुपंचाशत्तमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.